या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी। कालावल खाडीपात्रातील अवैध वाळू उपशाविरोधात तळाशील ग्रामस्थांनी खडीपात्रात होडीत बसून किनाऱ्यावर बसून सुरू केलेलं आंदोलन सुरूच आहे। तळाशील गावची खाडीच्या बाजूची जमीन वाळू उपशामुळे खचत चालली आहे। मागणीची दखल न घेतल्यास खाडीत उड्या घेऊन आमचं जीवन संपू असा गंभीर इशारा तळाशील गावच्या महिलांनी दिलाय। सार्वजनिक बांधकाम उपविभागातील एका कनिष्ठ अभियंत्यानं सुस्थितीत असलेल्या रस्त्यावर तब्बल 20 लाखांचं अंदाजपत्रक तयार करून मंजुरी मिळवली आहे। हा प्रकार उघड झाल्यानंतर संबंधित काम रद्द करण्यात आलं असलं तरी दोषी अधिकाऱ्यावर केवळ समज देऊन प्रकरण दाबण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोप होतोय। महादेव परब यांच्या आरटीआय मधून ही माहिती उघड झाली आहे। विविध प्रलंबित आर्थिक देयकांच्या मागणीसाठी सिंधुदुर्ग जिल्हा सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षक असोसिएशनच्या वतीनं सोमवारी जिल्हा परिषद कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं। प्रशासनाच्या निष्क्रियतेविरोधात जोरदार घोषणाबाजी करत शिक्षकांनी संताप व्यक्त केलाय। गेली 5 वर्ष सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयाला पूर्णवेळ फिजिशियन मिळावा म्हणून सामाजिक संघटनांनी आंदोलन उपोषणासह सर्व मार्ग अवलंबले होते। अखेर आज ही मागणी पूर्ण झाली असून सावंतवाडीला कायमस्वरूपी फिजिशियन मिळालाय। डॉक्टर विशाल नंदकुमार रेड्डी हे उपजिल्हा रुग्णालयात रुजू झाले। नदीपात्रातील कच्च्या बंधाऱ्यावरून दुचाकी घेऊन जात असताना दुचाकी घसरल्यानं पडलेली चप्पल काढण्यासाठी नदीपात्रात उतरलेल्या शिवडाव जाधववाडी येथील 17 वर्षीय उत्कर्ष मनोहर जाधव या मुलाचा पाण्यात बुडून मृत्यू झालाय। ही घटना शिवडाव इथं रामेश्वर मंदिरामागील या नदीपात्रात घडलेली आहे। सिंधुदुर्गातील चिपी विमानतळावरून चिपी मुंबई, मुंबई चिपी ही विमान सेवा जलद गतीनं सुरू व्हावी यासाठी संबंधित अधिकाऱ्यांनी आवश्यक कार्यवाही तातडीनं पूर्ण करावी अशा सूचना मत्स्य व्यवसाय व बंदरे मंत्री नितेश राणेंनी दिल्या। ग्राहकांची कोणतीही पूर्व परवानगी न घेता आणि पूर्वकल्पना न देता शहरात सुरू असलेल्या स्मार्ट मीटर सक्तीच्या विरोधात कुडाळ शहर शिवसेनेनं आक्रमक पवित्रा घेतलाय। मुंबई ते विजयदुर्ग हे अंतर अवघ्या काही तासात कापण्याचं स्वप्न पाहणाऱ्या प्रवाशांना मोठा धक्का बसलाय। 1 मार्चला सुरू करण्यात आलेली रोरो बोट सेवा अवघ्या 20 दिवसातच बंद करण्याची नामुष्की ओढवली आहे। वेंगुर्लेत एसबीआयच्या एटीएम मध्ये कचऱ्याचं साम्राज्य पाहायला मिळत आहे। एलईडी वापरण्याची परवानगी नसलेल्या मासेमारी बोटींवर कारवाई करण्यासाठी तपासणी मोहीम व्यापक प्रमाणात राबवावी असे निर्देश मत्स्य व्यवसाय व बंदरे मंत्री नितेश राणेंनी दिले। महावितरणच्या दुटप्पी धोरणाविरुद्ध आता वेताळ बांबर्डे गावातील जनता रस्त्यावर उतरली आहे। घर मालकाच्या परवानगीशिवाय स्मार्ट मीटर बसवण्याची दादागिरी खपवून घेणार नाही असा स्पष्ट इशारा देत ग्रामस्थांनी ओरोस येथील महावितरण कार्यालयावर धडक दिलेली आहे। मालवण, बांदा आणि कुडा इथं झालेल्या काजू चोरीच्या घटनांनी खळबळ उडालेली असतानाच आता या प्रकरणाला नवं वळण मिळालंय। या चोरीचा तपास करताना पोलीस प्रशासन प्रामाणिक काजू उद्योजकांनाच गुन्हेगार असल्यासारखी वागणूक देत असल्याचा आरोप करण्यात आलाय। जिल्ह्यातील काजू व्यापाऱ्यांनी जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांची भेट घेतली। जनगणना संचालनालय महाराष्ट्र आणि जिल्हाधिकारी तथा प्रधान जनगणना अधिकारी सिंधुदुर्ग यांच्या संयुक्त विद्यमानं जनगणना 2027 अंतर्गत क्षेत्रीय प्रशिक्षक यांचं प्रशिक्षण शिबिर 6 एप्रिल ते 8 एप्रिल या कालावधीत मायनाक भंडारी सभागृह जिल्हाधिकारी कार्यालय सिंधुदुर्ग इथं आयोजित करण्यात आलं होतं। कुडाळ तालुक्यातील झाराप ग्रामपंचायतीच्या सरपंच दक्षता मेस्त्री यांच्या विरोधात ग्रामपंचायत सदस्यांनी थेट अविश्वास प्रस्ताव दाखल केलाय। विशेष म्हणजे स्वच्छ व हरित ग्रामपंचायत मोहिमेत झाराप ग्रामपंचायतीनं राज्यात अव्वल स्थान मिळवलं असून राष्ट्रीय स्तरावरही मानांकन मिळवलंय। दोडामार्ग मोर्ले येथील एका बागेत किंग कोब्रा हा विषारी साप वनविभागाच्या टीमनं रेस्क्यू केलाय। सावंतवाडी शहरातील 41 हॉटेल व्यावसायिकांना येत्या 1.5 महिन्यात नॅचरल गॅस कनेक्शन उपलब्ध करून देण्याचा निर्णय पालिकेत झालेल्या बैठकीत घेण्यात आलाय। नगराध्यक्षा युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले आणि उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडली। सावंतवाडीत भाजपा स्थापना दिन आणि जागतिक आरोग्य दिनाच्या निमित्तानं भाजपा युवा नेते विशाल परब यांच्या संकल्पनेतून उपजिल्हा रुग्णालय आणि आयुर्वेदिक रुग्णालय येथील रुग्णांना फळ वाटप करण्यात आलं। देवगड तालुक्यातील दहिभाव इथं गंगा उतरली असून राजापूर येथील गंगेच्या पाठोपाठ 8 दिवसांच्या अंतरानं ही गंगा दहिभाव इथं प्रकट झाली आहे। कणकवली बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात हापूस आंब्यांची आवक वाढली असून दरही काहीसे कमी झालेले पाहायला मिळतात। मंगळवारच्या बाजारात 800 ते 1500 रुपयांपर्यंत हापूस आंबा ग्राहकांना बाजारात उपलब्ध झालेला।
उपप्रादेशिक परिवहन कार्यालयानं आर्थिक वर्ष 2025-26 मध्ये 128 कोटी 54 लक्ष इतका महसूल शासनास मिळवून देऊन शासनानं दिलेल्या महसूल उद्दिष्टानुसार 100% पेक्षा जास्त महसूल वसुली केली असल्याची माहिती उपप्रादेशिक परिवहन अधिकारी राजवर्धन करपे यांनी दिली आहे. कडाक्याच्या उन्हाचा तडाखा बसत असतानाच रत्नागिरी जिल्ह्यातील प्रवाशांना आता एसटीच्या विस्कळीत नियोजनाचाही फटका बसू लागला. रत्नागिरी विभागातील शहर आणि ग्रामीण भागातील एसटीचं वेळापत्रक पूर्णपणे बिघडल्यानं प्रवाशांना तासनतास बस स्थानकावर ताटकळत उभं राहावं लागतंय. मुंबई गोवा महामार्गावरील तळेकाटे इथं विरुद्ध दिशेनं येणाऱ्या एका बेदरकार ट्रकनं कारला दिलेल्या जोरदार धडकेत मंडणगड येथील 66 वर्षीय प्रतिष्ठित व्यापारी दत्तात्रय केशव लेंडे हे गंभीर जखमी झालेत. हा अपघात इतका भीषण होता की कारचा अक्षरशः चक्काचूर झाला. ती रस्त्यावरून उडून थेट डायव्हर्जनच्या पलीकडे फेकली गेली. माजी मुख्यमंत्री बॅरिस्टर अब्दुल रहमान अंतुले हे मूळचे कोकणस्थ ब्राह्मण होते आणि त्यांचं आडनाव करंदीकर होतं, असं विधान केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी भाजपच्या स्थापना दिन कार्यक्रमात केलं. त्यांच्या विधानानंतर राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. होंदू अशोक खरात प्रकरणात आर्थिक गैरव्यवहाराचं मोठं जाळ उघडकीस येत असून तब्बल 300 कोटी रुपयांच्या संशयास्पद व्यवहाराचं कनेक्शन समोर आलंय. या व्यवहारामध्ये पुण्यातील एका नामांकित बिल्डरसह आणखी 4 जणांचा सहभाग असल्याची माहिती तपासातून पुढे आली आहे. राष्ट्रवादीचे खासदार पार्थ पवार यांनी बारामती पोटनिवडणुकीत काँग्रेसनं आपला उमेदवार दिल्यानं नाराजी व्यक्त करत काँग्रेसला याची मोठी किंमत मोजावी लागेल असा इशारा वजा धमकी दिली होती. याबाबत खासदार सुप्रिया सुळे यांनी काँग्रेसचं स्वातंत्र्यापासूनचं योगदान सांगत आपल्या भाच्यालाच चांगल्याच कानपिचक्या दिल्या.